अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे दिवाळीच्या दिवशी दोन वायरमन आणि एक म्हैस विजेचा शॉक लागून दगावल्याची दुःखद घटना घडली आहे। शेतात तुटलेल्या तारा जोडण्यासाठी गेले असता विजेच्या तीव्र झटक्याने वायरमन गणेश प्रकाश नेमाडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर झिरो वायरमन सुनील परदेशी हे जखमी अवस्थेत होते, परंतु उपचारासाठी नेत असताना सुनील परदेशी यांची देखील प्राणज्योत मावळली असून मयत सुनील परदेशी यांच्या शवास शवविच्छेदनासाठी जामनेर उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आले। रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांचा आक्रोश अनावर झाला होता। यावेळी ग्रामविकास मंत्री आमदार गिरीश महाजन यांनी उपजिल्हा रुग्णालयात येऊन मयताच्या नातेवाईकांचे सांत्वन केले। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।